हेलो स्टूडेंट्स, इन किंगडम एनिमेलिया इन प्रीवियस लेक्चर वी डिस्कस्ड और वी स्टार्टेड फाइलम कॉर्डेटा एंड इन दैट लेक्चर वी डिस्कस्ड कैरेक्टरिस्टिक ऑफ कॉर्डेट्स. सो इन दैट वी लर्न दे हैव फेरिंजियल गिल स्लिट, नेक्स्ट दे हैव डॉर्सल हॉलो नर्व कॉर्ड, दे हैव मस्कुलर हार्ट, दे ऑल्सो पजेस पोस्ट एनल टेल, नेक्स्ट दे आर सिलोमेट ट्रिप्लोब्लास्टिक ऑर्गेनिज्म एंड दे आर बायोलैटरली सिमेट्रिक एंड हैव ऑर्गन सिस्टम लेवल ऑफ ऑर्गेनाइजेशन. सो ऑल दीज कैरेक्टर्स आर पजेस्ड बाय द ऑर्गेनिजम्स इन फाइलम कॉर्डेटा. सो आफ्टर डिस्कसिंग द कैरेक्टरिस्टिक ऑफ कॉर्डेट वी ऑल्सो लर्न डिफरेंस इन बिटवीन नॉन कॉर्डेट एंड कॉर्डेट. सो वेरी इजी डिफरेंस इन नॉन कॉर्डेट एंड कॉर्डेट, लाइक नॉन कॉर्डेट डू नॉट हैव नोटोकॉर्ड एंड कॉर्डेट्स हैव नोटोकॉर्ड. सेकेंड थिंग वी लर्न दैट इन नॉन कॉर्डेट नर कॉर्ड इज प्रेजेंट ऑन वेंट्रल साइड एंड इट इज डबल एंड सॉलिड, एंड इन कॉर्डेट नोटोकॉर्ड इज प्रेजेंट ऑन डॉर्सल साइड, इट इज हॉलो एंड सिंगल. नेक्स्ट वी लर्न इन नॉन कॉर्डेट फेरिंजियल गिल स्लिट्स, पेयर फेरिंजियल गिल स्लिट्स आर एब्सेंट, बट इन कॉर्डेट फेरिंजियल गिल स्लिट्स आर प्रेजेंट. नेक्स्ट पोस्ट एनल टेल, इट इज प्रेजेंट इन कॉर्डेट एंड इट इज एब्सेंट इन नॉन कॉर्डेट. सो दिस इज डिफरेंस इन बिटवीन नॉन कॉर्डेट एंड कॉर्डेट. वी ऑल्सो डिस्कस्ड द क्लासिफिकेशन चार्ट ऑफ द कॉर्डेट. सो इन दैट क्लासिफिकेशन चार्ट, इफ यू रिमेंबर, वी डिवाइडेड कॉर्डेट्स इंटू द थ्री सब फाइला, यूरोकॉर्डेटा, सेफेलोकॉर्डेटा एंड वर्टिब्राटा. I also told difference in between urochordata, cephalochordata and vertebrata. Next, we discuss that in vertebrata, it is further divided into two classes. One is agnatha and second one is gnathostomata. Agnatha means these are jawless organism and gnathostomata means those which have jaws in their mouth. Next we learn in agnatha there is only one class, that is cyclostomata, but gnathostomata it is further divided into two super class, one is pisces and another one is tetrapoda. So in pisces all fishes are included and in tetrapoda those organisms are included which have four limbs. So see, pisces or fish from the pisces are divided into two class, chondrichthyes and osteichthyes. And in tetrapoda there are four main classes. First one is amphibia, second is reptilia, aves and mammalia. So from today we are going to discuss the characteristic of all these phylum class subphylum. So phylum chordate, it is divided into three subphylum. So urochordata, cephalochordata and vertebrata, these are the subphylums of phylum chordata. Now they are separated from each other, means urochordate are separated from cephalochordate and these are separated from the vertebrate. So how they are separated? So they are separated on the basis of notochord. Urochordata, cephalochordata and vertebrata, he je dividation kelela ahe he kontya basis varti kelela ahe, tar notochord cha basis varti. So baga, in urochordata notochord is present only in the larval tail. So statement neat samjhun gya, notochord jo ahe to larval tail madhe ahe. Yacha artha kay? Tar to adult madhe nantar nahiye, suruvaticha stage madhe, larval stage madhes fakt to ahe. Ani second thing, to fakt tail madhe ahe, entire body madhe notochord nahi. Jasa apla vertebral column, तुम्हाला माहिती आहे बॅक साईडला, डॉर्सल साईडला, मिडल पोझिशनला, पूर्ण बॅक साईडला तो व्हर्टेब्रल कॉलम आहे. पण युरोकॉर्डेटामध्ये नोटोकॉर्ड जो आहे तो फक्त टेलमध्ये आहे, एंटायर बॉडीमध्ये नाही. आणि अजून एक पॉईंट, हा जो नोटोकॉर्ड आहे तो फक्त लार्वल स्टेजमध्ये असतो, तिथून पुढच्या स्टेजमध्ये बघायला मिळत नाही. सो दिस इज इन युरोकॉर्डेटा. इन सेफेलोकॉर्डेटा नोटोकॉर्ड एक्सटेंड फ्रॉम हेड टू टेल. सेफेलोकॉर्डेटामध्ये नोटोकॉर्ड जो आहे तो त्यांच्या हेडपासून ते टेलपर्यंत एक्सटेंड होतो. सो यातला आणि यातला डिफरन्स कळला का? यात फक्त टेलमध्ये आणि यांच्यामध्ये हेडपासून ते टेलपर्यंत, यांच्यामध्ये फक्त लार्वल स्टेजमध्ये नोटोकॉर्ड आहे
आणि इथं दिलं आहे नोटोकॉड परसिस थ्रू आउट द लाईफ. तो ऑर्गॅनिझमच्या पूर्ण लाईफमध्ये नोटोकॉड जो आहे तो त्याच्याकडे प्रेझेंट असतो. सो हे नोटोकॉडचा दोघांमधला डिफरन्स. आणि जे व्हर्टेब्रेट्स आहेत यांच्याकडे नोटोकॉड एम्ब्रियोनिक स्टेजमध्ये असतो, अडल्ट स्टेजमध्ये तो नोटोकॉड रिप्लेस होतो आणि त्याऐवजी व्हर्टेब्रल कॉलम डेव्हलप होतो. सो आय होप या तिन्हीमधला डिफरन्स सगळ्यांना कळलेला असेल. हे सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. युरोकॉर्डेटा, सेफॅलोकॉर्डेटा आणि व्हर्टिब्रेटा. इन युरोकॉर्डेटा नोटोकॉड इज प्रेझेंट ओनली इन द टेल अँड ओनली इन द लार्वल स्टेज. इन सेफॅलोकॉर्डेटा नोटोकॉड एक्सटेंड फ्रॉम हेड टू टेल अँड इट इज प्रेझेंट थ्रू आउट द लाईफ. अँड इन व्हर्टिब्रेटा नोटोकॉड इज प्रेझेंट ओनली इन द एम्ब्रियो. इन अडल्ट स्टेज दॅट नोटोकॉड इज रिप्लेस्ड बाय द व्हर्टेब्रल कॉलम. सो दिस इज द फर्स्ट डिफरन्स इन ऑल दिस सब फायला, युरोकॉर्डेटा, सेफॅलोकॉर्डेटा अँड व्हर्टिब्रेटा. नाव सेकंड हॅबिटॅट युरोकॉर्डेट. दीज ऑर्गॅनिझम्स आर एक्सक्लुझिव्हली मराईन, मीन्स दे फाईंड ओनली इन द मराईन वॉटर. सेफॅलोकॉर्डेट दीज आर अल्सो एक्सक्लुझिव्हली मराईन. सो बघा, मी आधीच्या लेक्चरपर्यंत तुम्हाला सांगते एक्सक्लुझिव्हली मराईन कोणकोणते फायलम आहेत ते लक्षात ठेवा. आधी तुम्हाला सांगितले त्याच्यामध्ये टिनोफोरा, इकायनोडर्माटा आणि हेमिकॉर्डेटा हे तीन सांगितलेले. आणि इथं दोन सब फायलम सांगितले, युरोकॉर्डेटा अँड सेफॅलोकॉर्डेटा. दोन्हीही एक्सक्लुझिव्हली मराईन आहेत. आय होप दोन्ही कॅरेक्टर लक्षात राहतील, एक्सक्लुझिव्हली मराईन, एक्सक्लुझिव्हली मराईन आणि नोटोकॉर्ड आत्ता लक्षात आलेलं असेल. नेक्स्ट एक्झाम्पल, इन युरोकॉर्डेटा दे हॅव गिवन थ्री एक्झाम्पल. वन इज ॲसिडिया, साल्पा अँड डोलिओलम. सो दीज आर दी थ्री एक्झाम्पल ऑफ युरोकॉर्डेटा, ॲसिडिया, साल्पा अँड डोलिओलम. इन सेफॅलोकॉर्डेटा ब्रॅक्योस्टोमाटा, ॲम्फिऑक्सस ऑर लॅन्सलेट. दीज आर दी एक्झाम्पल ऑफ सेफॅलोकॉर्डेटा. एक्झाम्पल किंवा त्यांचे नेम जे आहेत ते वेगळे आहेत, ऑर्गॅनिझम आपल्याला जास्त नोंद नाही आहेत, पण हे एक्झाम्पल व्यवस्थित लक्षात ठेवा. मोस्टली युरोकॉर्डेटा आणि सेफॅलोकॉर्डेटा यांच्या एक्झाम्पलमध्ये कन्फ्युजन होतं. सो युरोकॉर्डेटाचे एक्झाम्पल सांगितले ॲसिडिया, साल्पा, डॉलिओलम. आणि सेफॅलोकॉर्डेटाचे एक्झाम्पल सांगितले ब्रॅक्योस्टोमाटा, ॲम्फिऑक्सस अँड लॅन्सलेट. ॲम्फिऑक्सस इज ऑल्सो कॉल्ड ॲज लॅन्सलेट. सो दिस इज अबाउट सेफॅलोकॉर्डेटा. नाव लास्ट थर्ड सब फायला इज व्हर्टिब्रेटा. सो वॉट इज व्हर्टिब्रेट सी? इन व्हर्टिब्रेट नोटोकॉड इज प्रेझेंट बट इट इज प्रेझेंट ओनली इन द एम्ब्रियोनिक स्टेज. या ठिकाणी व्हर्टिब्रेट्समध्ये नोटोकॉड असतो पण फक्त त्यांच्या एम्ब्रियोनिक स्टेजमध्ये असतो. अडल्टमध्ये हा जो नोटोकॉड आहे तो व्हर्टेब्रल कॉलमने रिप्लेस झालेला असतो. सो हे नीट लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट बघा, इथं येलो याच्यामध्ये एक लाईन लिहिलेली आहे, ऑल व्हर्टिब्रेट्स आर कॉर्डेट बट ऑल कॉर्डेट्स आर नॉट व्हर्टिब्रेट. स्टेटमेंट तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आणि समजून घ्यायचं आहे. काय बघा, ऑल व्हर्टिब्रेट्स आर कॉर्डेट, हे व्हर्टिब्रेट आहेत, सगळे व्हर्टिब्रेट कॉर्डेट आहेत. कारण व्हर्टिब्रेट कुणाच्या अंडर येतात? कॉर्डेटाच्या अंडर येतात. सो साहजिकच सगळे व्हर्टिब्रेट काय आहेत? कॉर्डेट आहेत. बट ऑल कॉर्डेट्स आर नॉट व्हर्टिब्रेट. ऑल कॉर्डेट्स कोणकोण कॉर्डेट आहे? युरोकॉर्डेटा कॉर्डेट आहे, सेफॅलोकॉर्डेटा कॉर्डेट आहे आणि व्हर्टिब्रेटासुद्धा कॉर्डेट आहे. या तिन्हीमधला युरोकॉर्डेटा आणि सेफॅलोकॉर्डेटाला आपण व्हर्टिब्रेट म्हणू शकत नाही, कारण यांच्याकडे काय डेव्हलप होणार नाही आहे? व्हर्टेब्रल कॉलम. सो बघा, व्हर्टिब्रेटा हा कॉर्डेट आहे पण हे सगळे कॉर्डेट जे आहेत ते व्हर्टिब्रेट नाही आहेत. हे दोन्ही कॉर्डेट जे आहेत ते व्हर्टिब्रेट येतील का? तर ते व्हर्टिब्रेट नाही आहेत. सो स्टेटमेंट समजलं का? बघा, ऑल व्हर्टिब्रेट्स आर कॉर्डेट बट ऑल कॉर्डेट्स आर नॉट व्हर्टिब्रेट. सो हे स्टेटमेंट नीट लक्षात ठेवा. नेक्स्ट व्हर्टिब्रेटचं नेक्स्ट फीचर दिलेलं आहे, व्हेंट्रल मस्क्युलर हार्ट. सो व्हर्टिब्रेटमध्ये व्हेंट्रल साईडला म्हणजे पुढच्या बाजूला मस्क्युलर मीन्स मेडअप ऑफ मसल्स हार्ट इज देअर. व्हेंट्रल मस्क्युलर हार्ट इज देअर. इट मे बी टू चेंबर्ड, इट मे बी थ्री चेंबर्ड ऑर फोर चेंबर्ड. हे जे हार्ट आहे ते टू चेंबर्ड असू शकतं, थ्री चेंबर्ड असू शकतं किंवा फोर चेंबर्ड असू शकतं. नेक्स्ट व्हर्टिब्रेट अल्सो पजेस किडनी फॉर एक्सक्रिएशन अँड ऑस्मोरेग्युलेशन. व्हर्टिब्रेट्सकडे किडनी हा सुद्धा ऑर्गन येतो
आणि हा जो ऑर्गन आहे त्यांना एक्सक्रिएशनला हेल्प करतो, द वेस्ट मटेरियल रिमूव करण्यासाठी हेल्प करतो आणि बॉडीमध्ये ऑस्मोरेग्युलेशनसुद्धा मेंटेन करतो. आणि लास्ट, व्हर्टिब्रेट्स हॅव पेअर्ड ॲपेंडेजेस. व्हर्टिब्रेट्सकडे पेअर्ड ॲपेंडेजेस आहेत. पेअर्ड ॲपेंडेजेस, पेअर म्हणजे जोड्या आणि ॲपेंडेजेस जे मुवमेंटचे जे ऑर्गन आहेत ते, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याकडे दोन हात दोन पाय आहेत, बाकीचे तुम्ही ॲनिमल बघू शकता, पुढचे दोन पाय मागचे दोन पाय, किंवा फिश बघा, फिन्स असतात त्यांच्याकडे मुवमेंटसाठी, सो तेसुद्धा ॲपेंडेज आहे आणि पेअर्ड असतात. सो दिस इज अबाउट दी कॅरेक्टरिस्टिक ऑफ व्हर्टिब्रेटा. वन्स अगेन आय एम गोईंग टू रिपीट, इन व्हर्टिब्रेटा नोटोकॉर्ड इज प्रेझेंट बट ओनली इन द एम्ब्रियॉनिक स्टेज. इन अडल्ट दिस नोटोकॉर्ड इज रिप्लेस्ड बाय द व्हर्टेब्रल कॉलम. दिस इज इम्पॉर्टंट स्टेटमेंट दॅट ऑल व्हर्टिब्रेट्स आर कॉर्डेट बट ऑल कॉर्डेट्स आर नॉट व्हर्टिब्रेट. नेक्स्ट, कॉर्डेट हॅव व्हेंट्रल मस्क्युलर हार्ट. दॅट हार्ट मे बी टू चेंबर्ड, थ्री चेंबर्ड ऑर फोर चेंबर्ड. दे ऑल्सो पजेस किडनी विच हेल्प इन एक्सक्रिएशन ॲज वेल ॲज ऑस्मोरेग्युलेशन. एक्सक्रिएशन कळलं सगळ्यांना बघा, वेस्ट मटेरियल रिमूव करण्यासाठी. आणि ऑस्मोरेग्युलेशनचा अर्थ होतो बॉडीमध्ये वॉटर आणि आयन्स यांचा बॅलन्स मेंटेन करण्यासाठी. नेक्स्ट, दे हॅव पेअर्ड ॲपेंडेजेस. सो व्हर्टिब्रेट पजेस पेअर्ड ॲपेंडेजेस विच हेल्प देम इन लोकोमोशन. सो दीज आर दी कॅरेक्टरिस्टिक ऑफ व्हर्टिब्रेट. अँड वन मोर थिंग इज रिमेनिंग, दॅट युरोकॉर्डेटा अँड सेफालोकॉर्डेटा टुगेदर कॉल्ड ॲज प्रोटोकॉर्डेट्स. सो युरोकॉर्डेट आणि सेफालोकॉर्डेट दोघांना एकत्रितपणे प्रोटोकॉर्डेट्स असं म्हटलं जातं. सो सगळ्यांना लक्षात आले का बघा, फायलम कॉर्डेटा किती सबफायलममध्ये डिवाइड झाला, थ्री, युरोकॉर्डेटा, सेफालोकॉर्डेटा अँड व्हर्टिब्राटा. कोणत्या बेसिसवरती? नोटोकॉर्डच्या बेसिसवरती. फर्स्टमध्ये नोटोकॉर्ड फक्त टेलमध्ये आणि फक्त लार्वल स्टेजमध्ये, यांच्याकडे नोटोकॉर्ड एन्टायर बॉडीमध्ये आणि थ्रूआउट लाईफमध्ये आहे, आणि यांच्याकडे नोटोकॉर्ड व्हर्टेब्रल कॉलमनी रिप्लेस केलेला आहे. सो इथपर्यंतचे कॅरेक्टर लक्षात आले असतील. तर आता व्हर्टिब्राटाचं क्लासिफिकेशन आपण काल बघितलं होतं. व्हर्टिब्रेट जे आहेत ते आपण अग्नाथा आणि ग्नाथोस्टोमाटामध्ये डिवाईड केलं. अग्नाथा म्हणजे जॉलेस ऑर्गॅनिझम आणि अग्नाथामध्ये एक क्लास येतो सायक्लोस्टोमाटा. सो आपण तो क्लास आता स्टार्ट करतोय, किंवा त्याचे कॅरेक्टरिस्टिक आपण स्टडी करणार आहोत. सो नेक्स्ट क्लास इज सायक्लोस्टोमाटा. सी, सो कॉर्डेटा जो आहे तो आपण काल वेगवेगळ्या पार्टमध्ये क्लासिफाय केला होता. तुमच्या माहितीसाठी पुन्हा एकदा ते क्लासिफिकेशन बघा, म्हणजे लक्षात येतील हे क्लास. सो बघा, कॉर्डेटा जो आहे, सॉरी व्हर्टिब्राटा, सो सब फायलम व्हर्टिब्राटा डिवायडेड इंटू टू पार्ट, अग्नाथा अँड सेकंड वन इज ग्नाथोस्टोमाटा. सो सब फायलम व्हर्टिब्राटा इट इज डिवायडेड इंटू टू पार्ट, अग्नाथा अँड ग्नाथोस्टोमाटा. अग्नाथा मीन्स जॉज आर ॲबसेंट, ए मीन्स ॲबसेंट, ग्नाथा मीन्स जॉज. सो जॉज आर ॲबसेंट इन दीज ऑर्गॅनिझम्स, हेज दे आर कॉल्ड ॲज अग्नाथा. अँड इन ग्नाथोस्टोमाटा जॉज आर प्रेझेंट इन माउथ. स्टोमाटा मीन्स माउथ and gnatha means jaws. So jaws are present in the mouth. So this agnatha, it has only one class and the class is cyclostomata. Cyclostomata. So we are discussing characteristic of class cyclostomata. Cyclostomata ha agnatha madhe to, agnatha ha vertebrata cha ek part ahe, tya part madhe to divide zalela aahe.
सो क्लास सायक्लोस्टोमाटा जो आहे याच्यामध्ये बघा, फर्स्ट हॅबिटॅट, सायक्लोस्टोमाटामध्ये जे ऑर्गॅनिझम आहेत हे मेनली मराईन वॉटरमध्ये राहणारे ऑर्गॅनिझम आहेत, पण स्पॉनिंगसाठी ते फ्रेश वॉटरमध्ये जातात. सो या ठिकाणी स्पॉनिंग या वर्डचा मीनिंग होतं ले एग. सो फिश, मॉल्युस्कस, फ्रॉग हे ऑर्गॅनिझम जेव्हा एग ले करतात त्याला स्पॉनिंग असं म्हटलं जातं. सो सायक्लोस्टोमाटामध्ये जे ऑर्गॅनिझम आहेत हे मराईन वॉटरमध्ये राहणारे आहेत, पण स्पॉनिंगसाठी किंवा एग ले करण्यासाठी ते फ्रेश वॉटरकडे मायग्रेट होतात. सो हॅबिटॅट नीट लक्षात ठेवा. नेक्स्ट, दे आर एक्टो पॅरासाईट. सो पॅरासाईट या वर्डचं मीनिंग काय? पॅरासाईट मीन्स दोज ऑर्गॅनिझम विच लिव्ज ऑन ऑदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम. जे ऑर्गॅनिझम दुसऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमवरती डिपेंड करतात त्यांना पॅरासाईट असं म्हटलं जातं. तसं बघायला गेलं तर आपणही दुसऱ्या ऑर्गॅनिझमवरती डिपेंड करतो, पण आपण दुसऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमवरती डिपेंड करत नाही. म्हणजे नीट ऐका बघा, फॉर एक्झाम्पल आपल्या स्टमकमध्ये, आपल्या इंटेस्टाईनमध्ये जर वर्म असतील तर ते जे वर्म आहेत ते वर्म आपलं जे न्यूट्रियंट आहे ते न्यूट्रियंट ते ॲब्झॉर्ब करतात, त्यावरती ग्रो होतात. काही ॲनिमल डॉग किंवा काऊ बफेलो सारखे तर यांच्या नेकवरती टिक किंवा त्याला गोचिड असं सुद्धा म्हणतात, तर ते बघायला मिळतं. तर आता ते जे ऑर्गॅनिझम आहेत, टिक असेल किंवा वर्म असेल, हे ऑर्गॅनिझम दुसऱ्यावरती डिपेंड करत आहेत फूडसाठी, आणि ते दुसऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या बॉडीच्या आत किंवा बाहेर राहत आहेत. सो बघा, दुसऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमपासून हे न्यूट्रियंट घेत आहेत. सो अशा ऑर्गॅनिझमला आपण काय म्हणतो? पॅरासाईट. पॅरासाईट मीन्स दोज ऑर्गॅनिझम विच डिपेंड्स ऑन ऑदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम फॉर देअर फूड. सो आता हे जे पॅरासाईट आहेत हे दोन टाईपचे आहेत, एक्टो पॅरासाईट अँड एंडो पॅरासाईट. एंडो पॅरासाईट म्हणजे जे बॉडीच्या आत राहत आहेत आणि न्यूट्रियंट घेत आहेत. फॉर एक्झाम्पल वर्म, वर्म जे आहेत ते वर्म आपल्या इंटेस्टाईनमध्ये आत राहतात आणि न्यूट्रियंट घेतात. आणि आत्ताच मी टिकचं एक्झाम्पल सांगितलं, किंवा लाईस डोक्यामध्ये उवा असतात हा सुद्धा काय झाला? एक्टो पॅरासाईट, बॉडीच्या बाहेर राहून त्याच्यापासून न्यूट्रियंट घेणारा. तर तो जो ज्या ऑर्गॅनिझमवरती डिपेंड करतो त्या ऑर्गॅनिझमला होस्ट असं म्हटलं जातं, आणि हा जो होस्ट आहे हा होस्ट लिव्हिंग असणं फार गरजेचं आहे. कारण होस्ट जर लिव्हिंग नाही राहिला तर तो जो पॅरासाईट आहे तोसुद्धा जास्त दिवस जगू शकत नाही. सो बघा, दिस इज अबाउट पॅरासाईट. नाव ऑर्गॅनिझम्स फ्रॉम सायक्लोस्टोमाटा आर एक्टो पॅरासाईट. सायक्लोस्टोमाटामधले ऑर्गॅनिझम जे आहेत ते एक्टो पॅरासाईट आहेत. जे काही फिश आहेत मराईन वॉटरमधले, तर त्या मराईन वॉटरच्या फिशच्या बॉडीमधलं ब्लड हे सक करतात, किंवा त्यांच्या बॉडीमधलं न्यूट्रियंट जे आहेत ते घेतात. सो बाहेरून घेत आहेत म्हणून एक्टो, आणि दुसऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमवरती डिपेंड आहेत म्हणून पॅरासाईट. सो ऑर्गॅनिझम्स फ्रॉम सायक्लोस्टोमाटा आर एक्टो पॅरासाईट. देअर बॉडी इज इलॉन्गेटेड. त्यांची बॉडी जी आहे ती इलॉन्गेटेड बॉडी असते. नेक्स्ट, 6 to 15 पेयर्स ऑफ गिल स्लिट. त्यांच्याकडे 6 to 15 पेयर्स गिल स्लिट हा जो नंबर आहे या नंबरवरती क्वेश्चन विचारला जातो नीटला. कारण तुम्ही याच्यामध्ये आणि फिशमध्ये, फिशचे दोन टाईप आहेत, या सगळ्यांमध्ये गिल स्लिट्सचा नंबर जो आहे तो स्टडी करणार आहात, तो त्या नंबरवरती क्वेश्चन असतो. सो लक्षात ठेवा, सायक्लोस्टोमाटामध्ये 6 to 15 पेयर्स जे आहेत त्या गिल स्लिट्सच्या असतात. नेक्स्ट, सकिंग अँड सर्क्युलर माउथ. त्यांचं जे माउथ आहे ते सर्क्युलर असतं आणि सकिंग टाईपचं. यांचं नेमच बघा, सायक्लो मीन्स सर्क्युलर अँड स्टोमाटा मीन्स माउथ. सो या ऑर्गॅनिझमकडे सर्क्युलर माउथ आहे. सो देअर माउथ इज सर्क्युलर अँड सकिंग टाईप. सकिंग टाईप सर्क्युलर माउथ असतं. नेक्स्ट, यांच्याकडे पेअर्ड फिन्स आहेत. फिन्स त्यांना लोकोमोशनसाठी हेल्प करणारा ऑर्गन आहे, आणि हे पेअर्ड असतात, जसे आपले पेअर्ड अपेंडेजेस आहेत त्या पद्धतीनं. नेक्स्ट, देअर बॉडी इज डिवॉइड ऑफ स्केल. त्यांच्या बॉडीवरती स्केल्स जे आहेत ते बघायला मिळत नाहीत. जसं आपण फिशच्या बॉडीवरती बघतो, फिशच्या बॉडीवरती एकतर अशा टाईपचे सर्क्युलर टाईपचे स्केल्स असतात, किंवा काही फिशच्या बॉडीवरती अशाही टाईपचे स्केल्स असतात. तर असे स्केल्स जे आहेत ते सायक्लोस्टोमाटामध्ये पाहायला मिळत नाहीत. सो दीज आर दी डिवॉइड ऑफ स्केल. नेक्स्ट, सर्क्युलेशन इज क्लोज टाईप. क्लोज टाईप ऑफ सर्क्युलेशन, आता माहिती आहे तुम्हाला हार्टनी पंप केलेलं ब्लड कॅरी करण्यासाठी ब्लड वेसल्स असतात, त्याला आपण क्लोज्ड सर्क्युलेशन म्हणतो.
क्रैनियम आणि व्हर्टेब्रल कॉलम जो है तो कसा है कार्टिलेजिनस. सो क्रैनियम एंड व्हर्टेब्रल कॉलम इज कार्टिलेजिनस. सो दीज आर द कैरेक्टरिस्टिक फीचर्स ऑफ साइक्लोस्टोमाटा. पुनः एकदा बघा हैबिटैट मराइन वॉटर है पण स्पॉनिंग साठी फ्रेश वॉटर कडे ते मूव करतात. एक्टो पैरासाइट असतात. इलॉन्गेटेड बॉडी है. 6 to 15 पेयर्स ऑफ गिल स्लिट्स आर देयर. देयर माउथ इज सकिंग एंड सर्क्युलर टाइप. नेक्स्ट दे हैव पेयर्ड फिन्स. नेक्स्ट दे आर डिवॉइड ऑफ स्केल्स. दे डू नॉट हैव स्केल. सर्क्युलेशन इज क्लोज्ड. एंड क्रैनियम एंड व्हर्टेब्रल कॉलम इज कार्टिलेजिनस. म्हणजे काय तर बघा आपल्या बॉडीला सपोर्ट करणारे दोन टाइपचे स्ट्रक्चर आहेत कार्टिलेज आणि बोन. तर आता हे जे ऑर्गॅनिझम आहेत साइक्लोस्टोमाटा ह्यांचं क्रॅनियम म्हणजे ब्रेनच्या वरचं कवरिंग असतं आणि व्हर्टेब्रल कॉलम दोन्हीही कार्टिलेजिनस आहेत. कार्टिलेजपासून बनलेला आहे बोनी नाही आहे. आणि अजून एक पॉईंट याच्यामध्ये दिलेला आहे तो म्हणजे हे जे ऑर्गॅनिझम आहेत हे स्पॉनिंगसाठी कुठे मूव करतात फ्रेश वॉटरमध्ये. फ्रेश वॉटरमध्ये जाऊन एग ले केल्यानंतर स्पॉनिंग झाल्यानंतर काही दिवसातच आफ्टर स्पॉनिंग देयर डेथ ऑकर. सो ते ऑर्गॅनिझम जे आहेत ते डेड होतात स्पॉनिंग झाल्यानंतर. म्हणजे एग ले केल्यानंतर तो जो ऑर्गॅनिझम आहे त्याची डेथ होणार आहे तिथं फ्रेश वॉटरमध्ये. आणि जे एग ले केलेले आहेत या एगचं मेटॅमॉर्फोसिस जेव्हा होईल. मेटॅमॉर्फोसिस मुलांनो हे दोन शब्द आहेत स्पॉनिंग आणि मेटॅमॉर्फोसिस जे तुम्हाला इथं समजणार नाही. स्पॉनिंगचा अर्थ मी तुम्हाला आधीच सांगितला की एग ले करणं आणि मेटॅमॉर्फोसिस. मेटॅमॉर्फोसिस म्हणजे इमॅच्युअर फॉर्मपासून मॅच्युअर किंवा अडल्ट फॉर्म तयार होणं. आणि हे जे आहे ते तयार होताना मध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त स्टेजेसमधून इमॅच्युअर फॉर्म मॅच्युअरमध्ये कन्वर्ट होणं याला काय म्हटलं जातं मेटॅमॉर्फोसिस. सो एगचं कन्वर्जन अडल्टमध्ये होतं आहे तर ते मेटॅमॉर्फोसिस झालं. एगपासून अडल्ट डेव्हलप झाला की तो जो अडल्ट आहे तो पुन्हा फ्रेश वॉटरमधून कुठे मूव करणार आहे मराईन वॉटरकडे. सो सगळ्यांच्या लक्षात आलं का बघा राहत आहेत मराईन वॉटरमध्ये पण एग ले करतात फ्रेश वॉटरमध्ये. फ्रेश वॉटरमध्ये एग ले केलं की ज्या ऑर्गॅनिझमनी एग ले केलेत त्याची डेथ होते. ते एग जे आहे ते मेटॅमॉर्फोसिस करतात म्हणजे अडल्टमध्ये तो लार्वी डेव्हलप होतो नंतर ते पुन्हा मराईन वॉटरकडे मायग्रेट करतात. सो हे आपण कॅरेक्टरिस्टिक फीचर बघितले सायक्लोस्टोमाटाचे. नेक्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे पेट्रोमायझॉन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज लॅम्प्रे अँड मिक्झिन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज हॅग फिश. सो पेट्रोमायझॉन अँड मिक्झिन हे जे दोन आहेत ते या फायलममध्ये इन्क्लूड केलेले आहेत. तुम्हाला मी याआधी पण सांगितलं होतं की काही ऑर्गॅनिझमच्या नेममध्ये फिश येतं पण ते फिश नाही आहेत. जसं सांगितलेलं स्टार फिश, डेव्हिल फिश, कटल फिश, त्याशिवाय हे हॅग फिश याच्या नावातसुद्धा फिश आलेलं आहे पण हा सायक्लोस्टोमाटामध्ये येतो फिश नाही आहे. नेक्स्ट मिक्झिन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज हॅग फिश अँड पेट्रोमायझॉन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज लॅम्प्रे. सो दीज आर दी एक्झाम्पल्स ऑफ क्लास सायक्लोस्टोमाटा. सो इथं आपण हा क्लास कम्प्लीट केलेला आहे. अज्ञाथामधला हा एकच क्लास दिलेला आहे. नेक्स्ट आपण स्टार्ट करतो आहे ग्नाथोस्टोमाटा. सो सी ग्नाथोस्टोमाटा. सो नेक्स्ट क्लास आपण सुरू करतो आहे. व्हर्टिब्राटा जो आहे तो मेन दोन डिव्हिजनमध्ये डिवाईड झाला अग्नाथा अँड ग्नाथोस्टोमाटा. अग्नाथामधला एक क्लास आपण स्टडी केला सायक्लोस्टोमाटा मीन्स ऑर्गॅनिझम हॅविंग सर्क्युलर माउथ. आणि सेकंड जो क्लास दिलेला आहे सेकंड जे डिव्हिजन आहे ग्नाथोस्टोमाटा हा ग्नाथोस्टोमाटा जो आहे तो दोन सुपर क्लासमध्ये डिवाईड होतो. एक आहे पायसेस आणि दुसरा आहे टेट्रापोडा. सो पायसेस हा जो सुपर क्लास आहे त्या पायसेसमध्ये दोन क्लास येतात क्वांड्रिक थाईस अँड ऑस्टिक थाईस. सो पुन्हा या बाजूला मी तुम्हाला डिव्हिजन दाखवते. सो आपण जे कॉर्डेटा बघितला होता या कॉर्डेटाचे तीन सब फायलम झाले युरोकॉर्डेटा सेफालोकॉर्डेटा अँड व्हर्टिब्राटा. हा व्हर्टिब्राटामधला आपण बघतोय व्हर्टिब्राटा जो आहे तो आपण दोन पार्टमध्ये डिवाइड केला अग्नाथा आणि दुसरा तुम्हाला सांगितला ग्नाथोस्टोमाटा.
हा जो ग्नाथोस्टोमाट आहे, अग्नाथाचा आपण एक क्लास स्टडी केला होता, सायक्लोस्टोमाटा। हा जो ग्नाथोस्टोमाट आहे, या ग्नाथोस्टोमाटाच्या हे दोन्ही डिव्हिजन आहेत, बघा, कॉर्डेटा फायलम आहे, व्हर्टिब्राटा सब फायलम आहे, अग्नाथ आणि ग्नाथोस्टोमाटा डिव्हिजन आहेत, आणि पुढे जे दिलेत ते सुपर क्लास। सुपर क्लास कुठला बघते आपण आता, सुपर क्लास पायसेस। आणि हा जो पायसेस आहे याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे फिश जे आहेत ते इन्क्लूड केले जातात, आणि मग याच्यामध्ये दोन क्लास केलेले आहेत फिशचे, क्वांड्रिक थाईस अँड ऑस्टिक थाईस। सो हे फिशचे दोन्ही क्लास जे आहेत ते आपण आता डिटेल पाहणार आहोत। सो बघा, क्वांड्रिक थाईस अँड ऑस्टिक थाईस यांच्या नेमच्या मीनिंगपासून आपण स्टार्ट करूया। क्वांड्रिक थाईस, सो क्वांड्रिन मीन्स कार्टिलेज अँड इक्थाईस मीन्स फिश। सो कार्टिलेजिनस फिश जे आहेत ते या क्लासमध्ये इन्क्लूड होतात। मग आता कार्टिलेज म्हणजे काय, मगाशी पण मी तुम्हाला सांगितलेलं, बॉडीला सपोर्ट करणारे दोन टाईपचे स्ट्रक्चर आहेत, बोनी किंवा कार्टिलेज। सो बोन्स तर सगळ्यांना माहिती आहे, कार्टिलेजसुद्धा तुम्ही टिश्यूमध्ये शिकला असाल नाइंथमध्ये, तरीसुद्धा आपला जो इयर आहे या इयरच्या आतमध्ये बोन्स नाही आहेत, या एक्सटर्नल इयरमध्ये किंवा या पिनामध्ये, त्याऐवजी तिथं कार्टिलेज आहे। सो तुम्हाला अंदाज येईल कार्टिलेज जे आहे ते थोडं रिजिड आहे, त्यामुळे इयरला शेप आहे, पण बोन इतकं पण रिजिड नाही आहे, ते बेंड होऊ शकतं किंवा थोडीशी फ्लेक्झिबिलिटी त्याला आहे। तर हे जे सपोर्टिंग स्ट्रक्चर आहे याला आपण कार्टिलेज म्हणतो आहे। सो असं कार्टिलॅजिनस सपोर्टिंग स्ट्रक्चर या फिशमध्ये प्रेझेंट असतं, म्हणून त्यांना म्हटलं जातं कार्टिलॅजिनस फिश ऑर क्वांड्रिक थाईस। आणि सेकंड जे आहे ते ऑस्टिक थाईस, याच्यामध्ये ऑस्टिओन, ऑस्टिओन म्हणजे बोन, आणि इक्थाईस, इक्थाईस मीन्स फिश। सो बोनी फिश जे आहेत त्याच्यामध्ये इन्क्लूड केले जातात। सो कार्टिलॅजिनस फिश अँड बोनी फिश यांच्यामधला कॅरेक्टरिस्टिक आपण डिस्टिंग्विशिंग फॉर्ममध्ये बघतोय, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येतील। सो बघा, फर्स्ट दिलं आहे कार्टिलॅजिनस फिश अँड दीज आर दी बोनी फिश, आय होप हे लक्षात आलं असेल। सेकंड, दीज आर मराईन ॲनिमल। कार्टिलॅजिनस फिश जे आहे ते मराईन आहेत, फ्रेश वॉटरमध्ये जास्त पाहायला मिळत नाहीत, हे ऑर्गॅनिझम मराईन वॉटरमध्येच बघायला मिळतात। तर ऑस्टिक थाईस जे आहेत ते दोन्ही ठिकाणी आहेत, मराईन वॉटर अँड फ्रेश वॉटर दोन्ही ठिकाणी बघायला मिळतात। सो नीट लक्षात ठेवा, क्वांड्रिक थाईस दीज फिश फाउंड इन मराईन वॉटर अँड ऑस्टिक थाईस दीज फिश फाउंड इन मराईन वॉटर ॲज वेल ॲज इन फ्रेश वॉटर। सेकंड थिंग, क्वांड्रिक थाईस दे हॅव स्ट्रीमलाईन बॉडी। क्वांड्रिक थाईस जे आहेत त्यांची बॉडी स्ट्रीमलाईन आहे, स्ट्रीमलाईन म्हणजे दोन्ही बाजूंना निमुळती आणि मध्ये फुगीर अशी बॉडी असणं, याला स्ट्रीमलाईन बॉडी असं म्हटलं जातं। सो क्वांड्रिक थाईसची जशी स्ट्रीमलाईन बॉडी आहे, तशी ऑस्टिक थाईस यांचीसुद्धा बॉडी कशी आहे, स्ट्रीमलाईन, काही कॅरेक्टर सेम आहेत। सो स्ट्रीमलाईन बॉडी, दीज ऑर्गॅनिझम्स ऑल्सो हॅव स्ट्रीमलाईन बॉडी। नेक्स्ट, दीज ऑर्गॅनिझम्स हॅव कार्टिलॅजिनस एंडोस्केलेटन। एंडो आत, स्केलेटन सपोर्टिंग स्ट्रक्चर, बॉडीच्या आत असणारं सपोर्टिंग स्ट्रक्चर। सो यांच्या बॉडीला सपोर्ट करणारं जे सपोर्टिंग स्ट्रक्चर आहे ते कार्टिलॅजिनस आहे, आणि या ऑर्गॅनिझमला सपोर्ट करणारं स्ट्रक्चर हे बोनी आहे। बॉडीच्या आत जे सपोर्टिंग स्ट्रक्चर आहे ते बोनी म्हणजे बोन्सपासून बनलेलं आहे, आणि यांचं कार्टिलेजपासून बनलेलं आहे। नेक्स्ट, माउथ इज लोकेटेड व्हेंट्रली। माउथचं लोकेशन व्हेंट्रल दिलेलं आहे म्हणजे कसं, बघा, समजा हा जर फिश असेल तर यांचं माउथ व्हेंट्रली या खालच्या बाजूला बघायला मिळतं, तर यांच्यामध्ये बघा माउथ इज लोकेटेड टर्मिनली, म्हणजे जर हा फिश असेल तर हे टर्मिनल याच लोकेशनला यांचं माउथ प्रेझेंट असतं। सो क्वांड्रिक थाईसचं माउथ कुठे आहे, व्हेंट्रली खालच्या बाजूला आहे, आणि यांचं माउथ टर्मिनल टोकाला आहे, बॉडीच्या टर्मिनललाच आहे। नेक्स्ट, गिल्स विदाउट अपर कलम। यांना रेस्पिरेशन करण्यासाठी गिल्स हा जो ऑर्गन आहे, सो यांच्याकडे गिल्स असतात पण या गिल्सवरती अपर कलम नाही आहे, म्हणजे हे जे गिल्स स्लिट्स आहेत ते जे ओपनिंग आहेत ते ओपनिंग एका कव्हरिंगनी कव्हर केलेलं असतात। तर हे जे ऑर्गॅनिझम आहेत क्वांड्रिक थाईस यांच्यामध्ये जे गिल्स आहेत त्याच्यावरती ऑपरॅक्युलम हे कव्हरिंग नसतं, तर ऑस्टिक थाईस यांच्यामध्ये गिल्सवरती ऑपरक्युलम हे कव्हरिंग असतं। नेक्स्ट, मायन्यूट प्लॅकॉइड स्केल।
सो आता बघा प्लेकॉर्ड स्केल्स काय आहेत. सो समजा जर ही फिशची बॉडी असेल तर यांच्या बॉडीवरती प्लेकॉइड म्हणजे प्लेटसारख्या अशा पद्धतीनं स्केल जे आहेत त्या लोकेट झालेल्या असतात. सो अशा स्केल जे आहेत ते या फिशच्या बॉडीवरती बघायला मिळतात. आणि यांच्या बॉडीवरती जर बघितलं तर यांच्या बॉडीवरती अशा सर्क्युलर स्केल प्रेझेंट असतात, यांना सायक्लॉइड किंवा टीनॉइड स्केल्स असं म्हटलं जातं. सो ऑस्टिक थाईसमध्ये ज्या स्केल्स आहेत त्या सायक्लॉइड आहेत आणि कॉन्ड्रिक थाईसमध्ये ज्या स्केल्स आहेत त्या प्लेकॉइड आहेत. नेक्स्ट, एअर ब्लॅडर्स आर ॲबसेंट. सो एअर ब्लॅडर्स ह्या एअर बॅग्स ज्या आहेत यांच्या बॉडीमध्ये नसतात. एअर ब्लॅडर्स नसल्यामुळे त्यांच्या बॉडीला बायोन्सी मिळत नाही. बायोन्सी म्हणजे प्लास्टिकची गोष्ट किंवा इतर एखादी गोष्ट जेव्हा आपण पाण्यावरती टाकतो जर ती तरंगत असेल तर त्याचा अर्थ होतो की त्याची बायोन्सी जी आहे त्या बायोन्सीमुळे ते त्या वॉटरवरती फ्लोट होते. तर बघा, कॉन्ड्रिक थाईस जे आहेत यांच्या बॉडीमध्ये एअर ब्लॅडर्स नसतात आणि एअर ब्लॅडर नसल्यामुळे त्यांना बायोन्सी नसते. सो बॉडीमध्ये कंटिन्यू राहण्यासाठी किंवा स्विमिंग राहण्यासाठी तरंगत राहण्यासाठी त्यांना कंटिन्युअस स्विम करावं लागतं. विदाउट स्विमिंग त्यांची बॉडी तरंगत राहत नाही, ते खाली बुडू शकतात. सो बघा, यांना कंटिन्युअस स्विमिंग करावं लागतं कारण यांच्याकडे एअर ब्लॅडर नाही आहेत. हे जर तुम्ही ऑस्टिक थाईस बघाल तर यांच्याकडे एअर ब्लॅडर असतात. सो एअर ब्लॅडरमुळे त्यांना बायोन्सी मिळते आणि ते तरंगत राहतात. सो स्विमिंग स्टॉप जरी झालं तरी त्यांची बॉडी तरंगत राहते. सो इथपर्यंत आपण काय काय डिफरन्सेस बघितले. क्वांट्रिक थाईसमध्ये सांगितलं दीज आर कार्टिलॅजिनस फिश अँड दीज आर बोनी फिश. दीज आर मराईन ऑर्गॅनिझम अँड दे लिव्ह इन मराईन वॉटर ॲज वेल ॲज इन फ्रेश वॉटर. नेक्स्ट, यांची बॉडी जी आहे ती स्ट्रीमलाईन आहे. यांची बॉडीसुद्धा स्ट्रीमलाईन. कार्टिलॅजिनस एंडोस्केलेटन आहे, मीन्स देअर एंडोस्केलेटन इज मेडअप ऑफ कार्टिलेज अँड हिअर देअर एंडोस्केलेटन इट इज मेडअप ऑफ बोन्स. माउथ इज लोकेटेड व्हेंट्रली अँड इन दीज ऑर्गॅनिझम्स माउथ इज लोकेटेड टर्मिनली. नेक्स्ट, गिल्स आर विदाउट ऑपरक्युलम, मीन्स गिल्स आर नॉट कवर्ड बाय दी ऑपरक्युलम. हिअर गिल्स आर कवर्ड बाय दी ऑपरक्युलम. या ठिकाणी गिल्स जे आहेत ते ओपरक्युलमनी कव्हर केलेले असतात. नेक्स्ट बघा, मायन्यूट प्लेकॉइड स्केल्स आर देअर. त्यांच्या बॉडीवरती एकदम मायन्यूट आणि प्लेकॉइड प्लेटसारख्या स्केल्स असतात आणि यांच्या बॉडीवरती सायक्लॉइड किंवा सर्क्युलर स्केल्स असतात. यांच्याकडे एअर ब्लॅडर नाहीत आणि त्यामुळे फ्लोट होण्यासाठी यांना कंटिन्युअस स्विमिंग करावं लागतं. यांच्याकडे एअर ब्लॅडर असतात. सो इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं का बघा. नेक्स्ट जे कॅरेक्टरिस्टिक आहे ते काय आहे बघा. हिअर हार्ट इज टू चेंबर्ड. यांचं हार्ट जे आहे कॉन्ड्रिक थाईसचं टू चेंबर्ड हार्ट असतं, तसं ऑस्टिक थाईसमध्ये सुद्धा यांचं सुद्धा हार्ट जे आहे ते टू चेंबर्डच आहे. टू चेंबर्ड हार्ट म्हणजे हार्टमध्ये दोनच कंपार्टमेंट बघायला मिळतात, एक ऑरिकल आणि दुसरं व्हेंट्रिकल. असे दोनच कंपार्टमेंट असतात, एक ॲट्रिया आणि दोन व्हेंट्रिकल. ब्लड या हार्टमधून एकदाच पास होतं. सो या टाईपचं हार्ट जे आहे या दोन्ही टाईपच्या फिशमध्ये प्रेझेंट आहे. नेक्स्ट, हे जे ऑर्गॅनिझम आहेत या ऑर्गॅनिझमना कोल्ड ब्लडेड ऑर्गॅनिझम असं म्हटलं जातं किंवा यांनाच पॉइकिलोथर्मिक ऑर्गॅनिझम असं सुद्धा म्हटलं जातं. तर कोल्ड ब्लडेड किंवा पॉइकिलोथर्मिक ऑर्गॅनिझम म्हणजे काय, तर कॉन्ड्रिक थाईस जे आहेत त्यांना त्यांच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करता येत नाही. म्हणजे सराउंडिंगचं टेम्परेचर चेंज झालं की यांच्या बॉडीचं टेम्परेचरसुद्धा चेंज होतं. अशा ऑर्गॅनिझमना आपण कोल्ड ब्लडेड ऑर्गॅनिझम म्हणतो. आणि ज्या ऑर्गॅनिझमना त्यांच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करता येतं त्यांना वॉर्म ब्लडेड ऑर्गॅनिझम असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, ह्युमन बीइंग, आपण वॉर्म ब्लडेड ऑर्गॅनिझम आहोत. आपल्या बॉडीचं टेम्परेचर जे आहे एका ठराविक रेंजमध्ये तेवढंच बॉडीचं टेम्परेचर राहतं. बाजूला खूप उन्हाळ्यामध्ये खूप तापमान किंवा टेम्परेचर वाढलं त्यामुळे बॉडीचं टेम्परेचर राईज होत नाही, कॉन्स्टंट ठेवलं जातं. सो त्या ऑर्गॅनिझमला वॉर्म ब्लडेड ऑर्गॅनिझम असं म्हणतात. सो कॉन्ड्रिक थाईस जे आहेत ते कोल्ड ब्लडेड ऑर्गॅनिझम आहेत, तर ऑस्टिक थाईससुद्धा
कोल्ड ब्लडेड ऑर्गॅनिझमच आहेत. सो हे सुद्धा कोल्ड ब्लडेड ऑर्गॅनिझम आहेत. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक दिलेले, सेक्सेस आर सेपरेट. बघा, सेक्सेस आर सेपरेट, याचा अर्थ होतो मेल आणि फिमेल ऑर्गॅनिझम वेगवेगळा असतो. आणि ऑस्टिक थाईसमध्ये बघा, सेक्सेस आर सेपरेट, यांच्यामध्ये सुद्धा सेक्सेस जे आहेत ते सेपरेट असतात. मेल आणि फिमेल ऑर्गॅनिझम वेगवेगळा आहे. काही कॅरेक्टर सेम आहेत आणि काही कॅरेक्टर वेगवेगळे आहेत किंवा अपोजिट आहेत. सेम कुठले कुठले आहेत बघा, स्ट्रीमलाईन बॉडी दोघांमध्येही सेम होतं. नेक्स्ट बघा, हार्ट सांगितलं, हे पण सेम आहे. हे आणि हे चार कॅरेक्टर हे सेम आहेत, बाकीचे दोघांमध्ये डिफरन्स आहेत. सो हे व्यवस्थित लक्षात घ्या. त्यानंतर नेक्स्ट जे कॅरेक्टरिस्टिक आहे ते काय आहे बघा, ठीक आहे, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक आहे ते म्हणजे यांचं जे फर्टिलायझेशन आहे ते इंटरनल फर्टिलायझेशन असतं. सो इंटरनल फर्टिलायझेशन, बॉडीच्या आत फर्टिलायझेशन होतं. आणि तेच जर तुम्ही ऑस्टिक थाईस बघाल तर यांच्यामध्ये बघा, यांच्यामध्ये जे फर्टिलायझेशन आहे ते एक्सटर्नल आहे. एक्सटर्नल फर्टिलायझेशन. सो हा दोघांमध्ये डिफरन्स आहे. सो इथं सेक्सेस आर सेपरेट, इथेही सेक्सेस आर सेपरेट. नेक्स्ट इंटरनल फर्टिलायझेशन, एक्सटर्नल फर्टिलायझेशन. त्यानंतर नेक्स्ट बघा, हे जे ऑर्गॅनिझम आहेत, मोस्ट ऑफ द ऑर्गॅनिझम यातले विविपेरस आहेत. मोस्ट म्हटलेलं आहे, ऑल म्हटलेलं नाही आहे. दुसरा मुद्दा, विविपेरस म्हणजे काय, तर हे एग ले करत नाहीत, ऑर्गॅनिझमना बर्थ देतात जसं ह्युमन बीइंगमध्ये असतं. सो त्या टाईपचे हे ऑर्गॅनिझम आहेत विविपेरस. हे जर तुम्ही बघाल ऑस्टिक थाईस, हे ऑर्गॅनिझम ओव्हिपेरस असतात. सो इथपर्यंत दोघांच्यातला डिफरन्स सगळ्यांच्या लक्षात आला का बघा. सुरुवातीपासून मी सांगते, कार्टिलॅजिनस फिश, बोनी फिश. एंडोस्केलेटन इज कार्टिलॅजिनस, एंडोस्केलेटन इज बोनी. नेक्स्ट तुम्हाला सांगितलं, हे मराईन वॉटरमध्ये असतात. हे मराईन वॉटर आणि फ्रेश वॉटर दोन्ही ठिकाणी पाहायला मिळतात. नेक्स्ट मायलोट प्लॅकॉइड स्केल आहेत, इथे सायक्लॉइड स्केल आहेत. तर एअर ब्लॅडर नाहीत, त्यामुळे कंटिन्यू स्विमिंग करावं लागतं. इथं एअर ब्लॅडर जे आहेत ते प्रेझेंट असतात. त्यानंतर हार्ट टू चेंबर्ड आहे, यांचं हार्टसुद्धा टू चेंबर्ड. हे कोल्ड ब्लडेड आहेत, हे सुद्धा कोल्ड ब्लडेड आहेत. सेक्सेस आर सेपरेट, सेक्सेस आर सेपरेट. हे विविपेरस आहेत, तर हे ओव्हिपेरस आहेत. इंटरनल फर्टिलायझेशन, इथं एक्सटर्नल फर्टिलायझेशन. विविपेरसमध्ये इंटरनलच फर्टिलायझेशन असतं. सो ते व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यानंतर यांच्याकडे तुम्हाला सांगितलेलं ते म्हणजे गिल स्लिट जे आहेत त्यांच्यावरती ओपरॅक्युलम हे कव्हरिंग नसतं आणि यांच्याकडे ओपरॅक्युलम हे कव्हरिंग असतं. यांची बॉडी स्ट्रीमलाईन आहे आणि यांची बॉडीसुद्धा स्ट्रीमलाईन आहे. तर हा डिफरन्स जो आहे तो आपण इथंपर्यंत स्टडी केला. नेक्स्ट जे आहे ते काही फीचर्स कॉन्ड्रिक थाईसमध्ये एक्स्ट्रा दिलेले आहेत. सो एक्स्ट्रा कोणते कॅरेक्टरिस्टिक दिलेले आहेत बघा, सो नेक्स्ट सम फिश जे आहेत यांच्यामध्ये इलेक्ट्रिक ऑर्गन जो आहे तो बघायला मिळतो. सो इलेक्ट्रिक ऑर्गन जो आहे ज्याच्यामधून इलेक्ट्रिक करंट प्रोड्यूस केला जातो आणि त्याच्या मदतीनं ते स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतात. जसं की त्यांच्या ज्या ऑर्गनमध्ये इलेक्ट्रिक करंट प्रोड्यूस होतं त्याच्या मदतीनं दुसऱ्या ऑर्गॅनिझमला ते किल करू शकतात. सो असं एक फिश दिलेला आहे टॉर्पेडो. हा जो आहे याला याच्या बॉडीमध्ये इलेक्ट्रिक ऑर्गन जो आहे तो प्रेझेंट असतो. NCERT मध्ये हे जे काही एक्स्ट्राचे पॉईंट दिलेले आहेत हे नीट लक्षात ठेवा. याच्यावरती बऱ्याचदा नीटला क्वेश्चन विचारला जातो. सो इलेक्ट्रिक ऑर्गन जे आहेत ते आपल्याला कॉन्ड्रिक थाईसमध्ये बघायला मिळतात आणि त्याचं एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे टॉर्पेडो. असंच पॉयझनस स्टिंग असणारे सुद्धा ऑर्गॅनिझम आहेत. पॉयझनस स्टिंग, पॉयझनस स्टिंग म्हणजे विषारी दंश करणारे ऑर्गॅनिझम. आणि पॉयझनस स्टिंग असणारे जे ऑर्गॅनिझम आहेत याच्यामध्ये ट्रायगॉन किंवा त्याला स्टिंग रे असं सुद्धा म्हटलं जातं. तर ट्रायगॉन हा जो ऑर्गॅनिझम आहे तो या
कॉन्ड्रिक थाईस याच्यामध्ये इन्क्लूड होतो. सो हे दोन एक्स्ट्राचे फीचर्स नीट लक्षात ठेवा. याशिवाय कॉन्ड्रिक थाईसमध्ये जे टीथ बघायला मिळतात, दिस टीथ आर मॉडिफाईड, टीथ आर मॉडिफाईड प्लॅकॉइड स्केल. सो कॉन्ड्रिक थाईसचे जे टीथ आहेत, ते टीथ म्हणजेच त्यांचे मॉडिफाईड प्लॅकॉइड स्केल जे आहेत त्या स्केल्स असतात. त्यानंतर हे जे ऑर्गॅनिझम आहेत यांचे जॉज पॉवरफुल असतात, जॉज आर पॉवरफुल. सो जॉज पॉवरफुल असल्यामुळे हे जे ऑर्गॅनिझम आहेत ते प्रिडॅशियस आहेत किंवा दुसऱ्या ऑर्गॅनिझमला खाऊन त्याच्यावरती ग्रो होतात, जसं की शार्क सारखे ऑर्गॅनिझम आपण बघतो. सो हे जे ऑर्गॅनिझम आहेत यांचा जॉ पॉवरफुल आहे, त्यामुळे जॉ पॉवरफुल असल्यामुळे हे प्रिडॅशियस आहेत. दुसऱ्या ऑर्गॅनिझमची शिकार करून त्याला मारून त्याच्यावरती हे ग्रो होऊ शकतात. सो हे जे एक्स्ट्राचे पॉईंट सांगितले हे एक्स्ट्रा कॉन्ड्रिक थाईसमध्ये दिलेले आहेत, ऑस्टिक थाईसमध्ये असे एक्स्ट्राचे फीचर्स दिलेले नाहीत. त्यानंतर नेक्स्ट फायनली आपण याच्यामधले एक्झाम्पल जे आहेत ते एक्झाम्पल स्टडी करणार आहोत. या पॉईंटमध्ये एक्झाम्पल खूप महत्त्वाचे आहेत किंगडम ॲनिमॅलियामध्ये, कारण क्वेश्चन विचारताना बऱ्याचदा एक्झाम्पल्सवरती विचारला जातो. सो एक्झाम्पल्स बघा सगळ्यांनी. त्यातला सगळ्यात फर्स्ट एक्झाम्पल आहे स्कॉलिडॉन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज डॉग फिश. सो फर्स्ट एक्झाम्पल सांगितलं स्कॉलिडॉन, आणि हा जो स्कॉलिडॉन आहे यालाच डॉग फिश असं सुद्धा म्हटलं जातं. सेकंड एक्झाम्पल आहे प्रिस्टिस. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सॉफिश. प्रिस्टिस हे सुद्धा याच्यामध्ये एक्झाम्पल येतं, आणि प्रिस्टिसला सॉफिश असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतरचा नेक्स्ट बघा कार्कॅरॅडॉन. त्यानंतर कॅरकॅरॅडॉन जो आहे यालाच ग्रेट व्हाईट फिश, ग्रेट व्हाईट शार्क असंही म्हटलं जातं. सो तीन एक्झाम्पल सांगितले स्कॉलिडॉन, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज डॉग फिश, प्रिस्टिस, सॉफिश, कॅरकॅरॅडॉन, ग्रेट व्हाईट शार्क, ट्रॅगॉन. ट्रॅगॉन आधीच सांगितलेलं आहे, आणि ह्या ट्रॅगॉनलाच स्टिंग रे असं सुद्धा म्हटलं जातं, कारण त्याच्याकडे पॉइजनस स्टिंग आहे, विषारी दंश आहे, म्हणून त्याला स्टिंग रे असं सुद्धा म्हटलं जातं. सो बघा सगळ्यांनी एक्झाम्पल्स नीट लक्षात ठेवा. फर्स्ट एक्झाम्पल सांगितलं स्कॉलिडॉन, ज्याला डॉग फिश असंही म्हटलं जातं. सेकंड आहे प्रिस्टिस सॉफिश. नेक्स्ट आहे कॅरकॅरॅडॉन ग्रेट व्हाईट शार्क, आणि ट्रॅगॉन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज स्टिंग रे. हे यातले मेन एक्झाम्पल आहे टॉर्पेडो, इलेक्ट्रिक ऑर्गन असणारा हा एक फिश, व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट जे दिलेले आहेत ते ऑस्टिक थाईस याच्यामधले एक्झाम्पल. तर ऑस्टिक थाईसमधले जे एक्झाम्पल आहे, ऑस्टिक थाईस दोन्ही वॉटरमध्ये बघायला मिळतो, मराईन वॉटर ॲज वेल ॲज फ्रेश वॉटर. सो मराईन वॉटरचे एक्झाम्पल वेगळे दिलेले आहेत आणि फ्रेश वॉटरचे वेगळे दिलेले आहेत. सो ते दोन्ही वेगवेगळे तुम्हाला लक्षात ठेवायला लागतील. मराईन वॉटरमध्ये फर्स्ट आहे एक्झोकॉइटस. ओके, याला असं म्हटलं जातं फ्लाइंग फिश. नेक्स्ट जो आहे तो आहे हिप्पोकॅम्पस. हिप्पोकॅम्पस इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सी हॉर्स. नेक्स्ट हे झाले मराईन वॉटरमधले. नेक्स्ट फ्रेश वॉटरमधले सुद्धा फिश दिलेले आहेत. सो फ्रेश वॉटरमध्ये फर्स्ट दिलेलं आहे लॅबिओ. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज रोहू. सेकंड दिलेला आहे कटला. कटला नेक्स्ट क्लॅरियस मगर. ॲक्वॅरियम बेटा. फायटिंग फिश. सो एक्झाम्पल बघा मराईन वॉटर ऑस्टिक थाईसमधले जे मराईन वॉटर फिश आहेत त्याच्यामध्ये एक्झोकॉइटस फ्लाइंग फिश, हिप्पोकॅम्पस सी हॉर्स, फ्रेश वॉटरमध्ये येतो तो लॅबिओ इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज रोहू, कटला इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज कटला,
क्लैरियस मगर एक्वेरियम बेटा इट इज फाइटिंग फिश. सो दीज आर द एग्जाम्पल फ्रॉम क्लास कॉन्ड्रिकथाइस एंड ऑस्टिकथाइस. सो सगळे नेम तुम्हाला लक्षात ठेवायचे. एक्स्ट्राचे जे नेम दिले सॉफिश डॉग फिश त्यानंतर ग्रेट व्हाइट शार्क आहे स्टिंगरे आहे इथेसुद्धा देताना सी हॉर्स फ्लाइंग फिश फाइटिंग फिश तर हे नेम लक्षात ठेवायचे आहेत. आणि आधीही तुम्हाला सांगितलं होतं स्टारफिश असेल किंवा तिथं जे दिलेले वेगवेगळे नेम ज्यांच्या नावामध्ये फिश आलं होतं तर ते ॲक्च्युअल फिश नाही आहेत. फिश या फायलममध्ये ते येत नाहीत पण त्यांच्या नावात फिश आहे. सो असे फिश वेगळे लक्षात ठेवायचे आहेत आणि यांचे. सो होमवर्कमध्ये तुम्हाला या क्लासमधले कॉन्ड्रिकथाइस आणि ऑस्टिकथाइस यांचे एक्झाम्पल व्यवस्थित लर्न करायचे आहेत. कॅरॅक्टरिस्टिक डिस्टिंग्विशिंग फॉर्ममध्ये जर तुम्ही लिहून काढले तर ते कॅरॅक्टरिस्टिक तुमच्या पटकन लक्षात राहतील. फक्त एक्झाम्पल्स तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावी लागेल. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय स्टडी केलं. आजच्या लेक्चरमध्ये फर्स्ट आपण बघितलं फायलम कॉर्डेटा तीन सब फायलममध्ये डिवाइड झाला युरोकॉर्डेटा सेफालोकॉर्डेटा अँड व्हर्टिब्राटा. आपण युरो आणि सेफालोकॉर्डेटा यांचे फीचर्स बघितले व्हर्टिब्राटाचे जनरल कॅरेक्टरिस्टिक बघितले. व्हर्टिब्राटा जो आहे त्याच्यामधला अग्नाथा या डिव्हिजनमधला एक क्लास सायक्लोस्टोमाटा याचे कॅरेक्टरिस्टिक आपण लर्न केले. दुसरं डिव्हिजन व्हर्टिब्राटाचं ते आहे ग्नाथोस्टोमाटा आणि त्याचे दोन सुपर क्लास आहेत पायसेस आणि टेट्रापोडा. त्यातला जो पायसेस हा सुपर क्लास आहे त्याचे दोन क्लास पडतात ऑस्टिकथाइस अँड कॉन्ड्रिकथाइस. सो दोन्हीही क्लास आपण कंप्लीट केलेले आहेत आणि होमवर्कमध्ये तुम्ही फीचर्स एकदा रीड करा. तुम्हाला फीचर्स रिपीट रीड केल्याशिवाय लक्षात राहणार नाहीत आणि एक्झाम्पल मस्ट आहेत. एन सी आर टीमध्ये दिलेले एक्झाम्पल लर्न केल्याशिवाय याचे एम सी क्यू सॉल्व होणार नाहीत. सो प्रॅक्टिस करा आणि रिपीट रिपीट त्याच्या ट्रिक्स तयार करून ते एक्झाम्पल्स व्यवस्थित लक्षात ठेवा. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथे स्टॉप करतो आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण सुपर क्लास टेट्रापोडा स्टार्ट करणार आहोत. सो थँक्यू.